परंतु एक गोष्ट सांगितलं रे म्हणजे ते तुम्हाला घर माहिती आहे हां त्याच्या घरात ना पाऊस पाऊस आला कपडे काढ. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आज आता मी बघा आजी आत्याच्या घरी आलेलो आहे. आता आम्ही आपल्या घरी चाललेलो आहे. इथे काय काय सिनरी आहेत ना छान छान गावाचे, ते आजी आत्या आपल्याला दाखवणार आहेत है ना. आता सुरुवातीलाच बघा आम्ही ज्या कट्ट्यावर बसलो आहे त्याच्यात पाठीत बघा हे काय नदी आहे ना. ही तीच नदी आहे ज्यामध्ये आजींनी स्विमिंग केली होती तिकडे त्या साईडला, त्या साईडला ना. वरच्या साईडला. आता तुम्हाला दुसऱ्या अँगलने दाखवतो बघा. ब्रिज आहे ना. आता बघा आजी आत्या बघा इकडे बसलेले आहेत आणि बघा किती खाली आहे बघा हे. आणि आता पाऊस मला वाटतं 2 दिवस पाऊस नाही म्हणून एवढं कमी झालाय. कमी झालाय आता याच्यावरून पाणी गेलंय. ह्याच्यावरतून पाणी जाऊन पाणी आणि त्यांच्या घरपर्यंत पोहोचलं ते पाणी. हे बघा म्हणून हे सर्व रस्ता चांगला होता. आता बघा कसं झाला ना. रस्ता चांगला झालेला, रस्ता खराब झालाय. एवढं पाणी येतं, एवढं फोर्स असतो पाण्याला. इथे बसायला छान वाटतं. हा एकदम छान. पण कसं आता बसू नाही शकत जास्त. हा जास्त नाही. आणि समजा पाणी नसतं तर तुम्ही कपडे बिपडे धुवायला कुठे येतं? इथेच येतो. इथेच ना. वरती आता आम्हाला उतरायला नाही पण तिथे घुसले पण कपडे. तेव्हा दिसते नदी हा हे नदी कपडे धुण्यासाठीच आम्ही इथे येतो फक्त है ना. चला आता तुम्ही अजून दाखवा आम्हाला काय काय पुढे पुढे. चला जरा तुम्हाला पण आवडतील अशी सिनरी बघायला. बघा किती छान वाटतं तिकडे. ते क्लोजअप पण दाखवते तिकडनं. अरे वा, आजी काय घेऊन आलात? आलू. आमची आजी पण एव्हरग्रीन, हातात पण एव्हरग्रीन. मी काय म्हणतो आते? बसा बसा. बघा आजी बघा कशी बसते बघा. आजी बसली एका पायावर एकदा लगेच. मग आता आजीला मुंबईला घेऊन जाऊ का? हा जा घेऊन बाईक वरनं. हा चल. आजी गेली मुंबईला. तुम्हाला ही सिनेरी दाखवतोय. बरोबर ब्रिजच्या खाली आम्ही गाडी थांबवलेली आहे. ब्रिजच्या वरती, सॉरी. झाडाचं सोडा आपण जिकडे उभे तिकडे पाणी येतो ना. याला लागतो पिलरला. पिलरला लागतो ना. पिलरला लागून गेलं. हे किती छान वाटतं बघा बघायला. येवाला इथे मध्ये उभा राहायला मजा येईल. आता मजा येईल, त्या दगडावर येईल है ना. पण पावसाच्या टायमिंगला, पाण्याच्या टायमिंगला जाऊ नाही शकत. नाही ना. आता कळकळ आहे इथे. एक पाणी आता असा पाणी येतोय आणि तिथून पण पाणी येतोय ना. तिथून पण आहे, तिथून भरपूर आहे. 3 मॉल आहे. आता इकडून बघूया. तिथे पण पाणी टिकणार नाही कोपऱ्यात. नाही पाय टिकणार ना. इथे आम्ही उतरू शकतो. आता एकदा दोघांची साडी घालून इकडे पोच करूया. आम्ही इथून आहे ना असं उतरू शकतो इकडून ना. हे बघा कसं. पण तू गेलास तरी काय हरकत नाही. हे रिस्क नाही ना इकडे. नाही काहीच नाही. तुम्ही हातपाय धुवायला इकडे येता? येतो. आई तर येतेच. येते ना. आम्ही सुद्धा. पण आम्ही उतरू शकतो एवढ्या पाण्यातून. एवढ्या याच्यापेक्षा जास्त पण आम्ही उतरेल, पण तिथे नाही जाऊ शकत. तिथे ना. तिथे खूप खोल आहे पाणी. तिथे खोल आहे. हा खड्डा आहे तिथे. म्हणजे असं गावच्या माणसांना माहिती असतं कुठे काय आहे ते. तिथे उतरू नाही शकत. तिथे खळखळ आहे फार तिकडे ना. तिथे पायी टिकणारच नाही पाय. पण छान वाटतं ना असं पाणी बघायला. आपण तिथे बसलो होतो, मग तिथून आम्ही आलो असा ब्रिज वरनं आलो. गाडी तिकडे लावलेली आहे. हे माडं बघा किती मस्त वाटतंय. आणि माडांमध्ये आमची आजी. आमची पायवाट आहे ना. चला आता नेक्स्ट सीन दाखवा आम्हाला. सीन आता तिथे भेटेल. चला दुसरे टाइम चप्पल हा चप्पल अशी आजी आमची चालत जाते. चालत जाते. आता हा जो रस्ता गेला बघा, हा रस्ता आमच्या बब्बी आत्याच्या घरी गेला आणि हा जो रस्ता आमच्या उज्ज्वल आत्याच्या घरी गेला. तिथे पण ब्रिज आहे. हा आता जरा पुढे जाऊया. चला. पाण्याने पाणी तुंबला गेला इथे. हे बघा पाण्याच्या प्रेशरने बघा हे पण सर्व पडलं बघा. पडलं ना. आणि हाच पाणी तिथे जातोय ना.
पाणी नदीला टच आहे. हा पर्याय आहे मोठा वरून आलेला, पण हा नदीपेक्षा भारी आहे. है ना? म्हणून तर हे ब्रिज केलं इथे. आणि असं घर बघा मधोमध असतो कधी कधी, आहे ना? आमच्या मामाचंच घर आहे. मामा मामाच आपले नातेवाईक आहेत ते लोक. हे आपले नातेवाईक आहेत. हा काय? आता तुम्हाला अजून एक स्पॉट दाखवतो बघा. पाठी गाडी लावलेली, आम्ही जरा पुढे चालत आलेलो आहे. एकाला घेतो राईडवर. आम्ही ट्रिपल नाही येत, एक येतो. आता पाठी तुम्हाला हे दाखवतो बघा. इकडे काय झालं ते पण दाखवतो तुम्हाला. नाही की आजी काय झालं इकडे? इथे सर्व ते पावसानं पहिला ते वाहवला, ते हरले सर्व रोड रस्ता सर्व पाण्यामुळे. म्हणजे पाणी भरपूर आलं ना, ते पाणी वाहून गेलं सर्व. आता तुम्हाला दाखवतो बघा. इकडे सर्व चिऱ्या लावलेल्या आहेत उभे, चिरे लावलेले आहेत. आणि आता बघा इकडे. गुंडगर आला. आणि तुम्हाला इकडे पण सांगतो, इकडून ना बाईक जायला पण भीती वाटते, है ना? सावध न्यायची हो. हो. हे आता दगड आहे ना, रस्ता होता बघा, आणि पण ती सर्व माती स्लाईड झाली, आणि ते बघा सर्व खाली गेलं. पाण्याचं बघ ना, पाणी गेलं होतं. हो बरोबर हे लावलंय की इकडे पण माणसाने उभा नाही राहायला पाहिजे, नाही तर नाही जाणार ते नाही तर बांधत ते पण जाईल. सरळ खाली माती गेली आहे ना सर्व खाली. हे पावसात तर अजून हे होतं ना प्रॉब्लेम. मग पावसाच्या गाड्या जातात ना तिकडे. आणि आता परत करणार वाटतं, ते बांधणार आहेत ते लोक. बांधणार आहेत ना. सर्व ते पण बघा असं पण होतं स्लाईड. ना गाड्या वगैरे जायला हे येते. आता बघा तो रोड म्हणजे आपण अजून माउंटेनच्या वरती आहे, करंजीकरांच्या इथे गेला तो रोड आतमध्ये. है ना? ब्राह्मण आहेत ना त्यांच्या इथे. आता आपण हा वरचा रोड झाला अजून, हा ना. आता ह्याच्यापेक्षा पण वरती एक रोड आहे बघा. हा तिथे पण आहे. चला जाऊया. विमानतळावर गेला. आता त्याला सांगितलं होतं आमच्या घरापासून आत्याचं घर 4 किलोमीटरवर आहे बरोबर. किलोमीटरवर आहे. हो. आणि टायमिंग विचाराल तर 12 मिनिटं. 12 मिनिटं लागतात. हो. ही सिनरी बघा. हे इथे दाढ पेरलेले आहे. एक खाली आहे ना सर्व ते. आता हे 15 दिवसात ही दाढ होईल वाटतं, आणि नंतर हे लावणी करतील. दाड म्हणजे ते हिरवा आहे ते हो, शेत. हा शेत. शेती आहे. हेच जमीन आहे. आता ही शेती इथे हे सगळं काढून हिरवंगार नका होईल. लावणार सर्व. हिरवंगार होईल हे सगळं. हिरवागार होणार एवढी येणार शेती. है ना. आणि सर्रास लोक शेती करतात आता इथे. भात पिकवतात ना सर्व. आणि हे पण शेत जमीन आहे, पण इथे बघ कलम लावून टाकली सर्व लोकांनी. काही लोक आता करत नाहीत ना. इथे ना. ही शेत जमीनच आहे सर्व हापूस आंबे. वरपर्यंत. अरे वा. आता आम्ही परत एका स्पॉटवर आलेलो आहे. जरा तुम्हाला गोल फिरवतो बघा. मस्त वाटेल तुम्हाला बघा, हिरवा हिरवा बघून सर्व. हा रस्ता असा वरती गेला. तेच आहे. जेवणाकडचं असंच आहे. ही नदी सरळ गेली तिथून. हा पर्याय टच झाला तिला. पर्याय का? हा पर्याय. वा, पण हे बघ ना, किती पाणी येते ना नदीसारखं. किती सुंदर वाटतं ना. आम्ही एकदा गेलो होतो ना इथे दुकानावरती, हा, इथून जात होतो पाणी. इथून का? हो इथून जात होतो आम्ही. अक्षरशः थांबलो. आता म्हणजे किती हाईट वर आहे तरी पण बघा. आता पाणी 2 दिवस पाऊस नाही तरी हा पाणी आहे, पाणी आहे. है ना. हा, आणि पाऊस लागला ना सतत तर खूपच पाणी जाते. हो. इथून गेलेलं पण आहे पाणी. पण हे खूप छान वाटतंय बघायला. हा, ते पण कळकळ उतरू नाही शकत मोठ्या पाण्यात. नाही ना. ते छोटं आहे म्हणून काय नाही, दगड आहेत ना खूप. आणि तिथे मग केवढे मोठमोठे दगड आहेत. तिकडे समोर ना. ते काय मोठे दगड आहेत. बघा, याच्यावरून गेला ते बघ. तेव्हा कुठून गेला हे पाणी आहे ना सर्व कुठून गेलं ते. हे आपल्या नदीतच गेला. ते गाळ बसलाय त्याच्यावर. याच्यावरून पाणी गेलं. म्हणजे बघ, टाकीवर पाणी गेलाय. त्या माडाच्या तर वरतून गेला असेल पाणी. या माडाला हे किती फुटलेत बघा, है ना. हो. अजून तो लागायला नाही लागला. तिथे शाळा आहे तिथे आमची. आम्ही ह्या शाळेमध्ये तिथे शिकलोय. शाळेमध्ये. हो, मराठी माध्यमिक शाळा. पहिली इथे बघितली खरे. 7वी पर्यंत. 1ली ते 7वी. नमस्ते सर्वांना, कसे आहेत तुम्ही? आता बघा आमची आजी पण आलेली आहे स्क्रीनमध्ये. आणि ते आता आजी आत्याला घेऊन आलेलो आहे. आता इकडे काय कार्यक्रम आहे? आम्ही सर्व स्वयंपाक झालेला आहे. आता मी थोडी आहे ना भजी करते. भजी पण ती कसली माहिती आहे का? कसली? आपली लाल माटाची भाजी आहे. थोडी आलूची पानं होती. आणि आलूची पानं आणि आपला हे कांदा कढीपत्ता कापून
हे मीठ लावून ठेवलेलं आहे कुस्करून. जरा आम्ही जरा एनर्जी घेतो, म्हणजे जरा जेवून घेतो, हा मग ब्लॉग्स बनवायला जरा एनर्जी येते ना आम्ही परत. हा हा त्यासाठी आता भजी काय आहे ते आता तुम्हाला दाखवतो. भजी कशी बनते ते पण दाखवतो. आणि कसली माठाची माठाची भाजी कापून टाकते त्याच्यामध्ये. वाला माठ. भाजीमध्ये भजी कसली पण बनवू शकतो. मेथीची पण भजी बनवतात, पालकाची भजी बनवतात. ठीक आहे. लाल लाल माठाची भाजी आपली. लाल माठ. आधी गाणं म्हणतील हो. गाजी आजी ह्याच्यावरती काय गाणं बिना आहे काय? भाजीवरती भाजीवरती काय गाणं बिना आहे? गाणा हा भाजीवर. कमेंट होते की आजीला ना वेगवेगळे असे गाणे म्हणायला लावा जे आजीला येतात ते. भाजीमध्ये काय आपण साड्यावर भाजी केलं तर गाणं बोलायचा. मग आता तुम्ही सड्यावर गेलात समजा हो आणि बोला. हा. सर्ग मेवणे तांबड मातीला, कोलाच्या भाजीला, कोलाच्या भाजीला. सर्ग मेवणे तांबड मातीला, तांबड मातीला, कोलाच्या नाचतात भाजीला. कोण याच्यावर ना? आजी तुम्हाला नाचता येतं? नाचतात कोण ना? नाचत ना. आजी लाजल्या. गाणं म्हणायचं. म्हणजे ती तो मेवणा असताना तो मेवणे बोलतात. सर्ग मेवणे तांबड मातीला, कोवल्याच्या भाजीला. त्याच्यात काय काय होतं? हा. कांदा, 2 चांगले कांदे त्याच्यामध्ये मीठ टाकून कुस्करून ठेवले. हळद पण आहे वाटतं. हे बघ नरम झाले. हळद टाकली. हळद नाही टाकले गाणं आहे. म्हणून तो कांदा नरम झालाय. हम्म. मग 5 मिनिटं कांदा आहे ना त्याच्यात मीठ टाकून कुस्करून ठेवला ना, चवीपुरता मीठ टाकायचा आणि चांगला कुस्करून ठेवायचा. कांदा चांगला मऊ होतो. टिप. हा आणि आपल्याला भजी वाढवायची आहे ना तर आपण कोणती पण भाजी त्याच्यामध्ये टाकू शकतो. हा. आज जेवायला काय काय आहे? आज जेवायला आपल्याला बटाटा फ्राय आहे. वा वा वा. बटाटा फ्राय. बटाटा फ्राय ऐकलं की मला अजून दुसरं काय नको. हा. आज घाई का करायची कारण आजीला भूक लागली आमच्या. भाजीला भूक लागली आहे. कुठे आमची आजी आणि आत्ते? काय पाणी पाहिजे? वर आणताय बघ. हाय. ते कसं सड्याला भाजी. ते ऑटोमॅटिक आहे तो बटन. तो बंद चालू होतो. मेकअप चालू आहे. हे कसली भाजी माहिती आहे? काकडीची भाजी, परत टायकुल्याची भाजी, भांडीची भाजी, कुड्याची भाजी, अशी आपल्या साऱ्या रानामालात भेटतात. अशी आम्ही भाजी सर्व आणायची. टायकुला 1 पिशीवर एक ते भाजी एवढी एवढी घेऊन ती 2-3 उपासात सरावण्यात काढायची. अशी पण करायची. काय एक कांदा जरा मसाला टाकला, थोडं तेल असला नसला तरी पण ती भाजी बाधत नाही टायकुल्याची. हा चला मेकअप. काव्या पण रेडी होते. बाधत नाही ना सुभागी भाजी. नाही आता इथे तेल टाकलेलं आहे. तेल टाकलंय तेल तव्यामध्ये. गरम होत आहे आणि भजी तयार करते. आता त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकलेलं आहे. आता मसाला आणि हळद टाकायची. ओके. बरोबर. आपण इकडे तिकडे आलो की फॅन लाईट्स ऑफ करायच्या. हा. आजीची आठवण काढतात आहेत. हा? आजीची आठवण काढतात आहेत माणसं. आजीला बाहेर जांबा येतात आणि आजी म्हणते रामकृष्ण हरी. कसली भजी? बघ भाजी काय काय वा टाकले. वा. माठ पण आहे काय? तू तळून काढतेस. हा. चला आत्या माठ आहे आणि हे घेतलंय का? अळूची पानं. आळूची पानं पण घेतले. कांदा मिठामध्ये टाकलाय पहिला. हा. चला तुम्ही तळा. आता एवढंच ना, हे मिक्स करून तळायचं ना. झालं मिक्स केलं की झालं. आजीला क्वेश्चन विचारतोय. आजी बरोबर या काजी कमेंट्स म्हणजे जे मी प्रश्न विचारते सर्व कमेंट्स मध्ये होते. ते विचारतात की आजीला असे भूताचे गोष्टी माहिती आहेत का? नाही, भूताचे मला येत नाही. नाही अजिबात नाही. फक्त काय देवाची आजी देवाची सांगितली गोष्टी दोन सांगते. थोडी बारकीशी. शंकर कसा खाली आला, मानवात काय हे एवढं माहित आहे, पण भूताची अजिबात नाहीये. असं आणि भूत म्हणजे काय, मी भूताला मला तो आवडत नाही. तुला खरं सांगायचं म्हणजे भूत नाही आवडत. भूत नाही आवडत. मी भूत कुठे दिसला तरी ते पळून जाणार समोर. कोणच्याच अंगात आला ना हा तरी ते मी त्याला एक त्याची काठी माझ्या हातीला असू दे नसू दे, मी अशी एक झाडणी मारली तरी ते पळून जाणार किंवा एक अंगारा लावला तर. काव्य तू भूत बघितलाय? भूतच मानत नाही, पळून जाते त्याला.
हा काय हा देवाला मानते, मानवाला मानते, सर्वांना मानते. मग कमेंट्स करणाऱ्यांनी ऐका, भूताची स्टोरी नाही आमच्याकडे. भूताची स्टोरी नाही आमच्याकडे. असं घाबरवायची स्टोरी आहे तुमच्याकडे? हा ते काय माहित आहे, आत्या घाबरवत्या का विचार आत्या. आत्या चालेल, जरा आत्याला विचारू मग आता. हा आत्याला विचार. या काव्या मॅडम. मम्मी आणि आत्ते. आजीला तर भूताच्या स्टोरी नाही माहिती. नाही तिला माहिती, आवडत पण नाही ना हा. तिला मला भूताचं. आवडत नाही. मग आत्याला माहिती असेल भूताची स्टोरी. मी कामाच्या पाठी असते. त्यांना कामाची स्टोरी माहिती आहे हा आणि आजीला देवाची स्टोरी माहिती आहे. देवाची स्टोरी माहिती आहे. हव्या तुला? कामाचं कामाचं म्हणजे आपल्या माणसाला कसं जेवण खाणं भेटेल हे बघायचं. काव्याला कसली स्टोरी माहिती आहे? मेन चीज तो दिखाई नहीं, ये क्या डाल रहे हो? ए बेसन पीठ. बेसन. आज मिक्स भजी आहे. आपण थोडं कांद्याचं पीठ पण टाकू. हा टाकायचं, कुरकुरीत होते. कुरकुरीत होते. टाक मग कुरकुरीपणा तर आवडतं मम्मी भजीत. हा. मग थोडं टाकते. हा हा, कांद्याला मीठ लावलं ना हो. की पाणी वापरण्याची जरूरत नाही. आम्ही नंतर तिकडे जाणार आहे, सगळं आमच्या घराचं सगळं झालं ना, आम्ही तिकडे जाणार आहे. म्हणजे तिकडे टाकव्याची आमची भाजी आहे. तिकडे आम्ही रोज काय जातो. आमच्याकडे भाजी नसली तर तुम्ही पैसे नसले तर तुम्ही बाजारात आणून ठेवा. तर आपल्या- भाजी नसली की पैसे नसले की आपण तिकडे जातो ना टाकल्याची भाजी आणायला. टाकव्याची भाजी कसली पण बनवू शकतो. बनवू शकतो ना. ते बघा टाकल्यात आले मोठे झालेले आहे. आमच्याकडे सगळी पालेभाजी टाकळे आणि सगळी भेंडी सगळी भाजी लागते. अरे वा. म्हणजे आता काकी, आत्या, आजी आणि मी आणि आम्ही सगळे तिथे जाणार आहे भाजी. बाय मजा. बाय. बाय बाय. झाला तुझा पण. इथे भजी आपली रेडी होत आहे. जेवताना मग 1-2 भजी पण असेल तर पूर्ण जेवण मस्त जातो ना हा, खायला. मस्त. मस्त जातं. पण आवडायची ना भजी जेवणाबरोबर. आमच्या पप्पाला तर भजी खूप आवडायची. होय ना, बटाटा भजी वगैरे पण दाखवायला प्रत्येक दिवशी भजी पाहिजे. प्रत्येक दिवशी पाहिजे भजी. होय ना. आणि मला मम्मी आवडते सारखी भजी. सारखी नाही तुला नाही सारखी नाही आवडणार, कारण कसं तू तेलाचा पदार्थ कमीच खातो. जरी फॅमिलीमध्ये सेम, मी पप्पाचा मुलगा एकदा जेनेटिक सेम, पण पप्पाला गोड जास्त आवडायचं. गोड जास्त पप्पाला आवडतं. मला तुला नाही आवडत. पप्पाला भजी तेलकट ताईला आवडतं. ताईला आवडतं. ताईला गोड आवडतं. हा, गोडला म्हणजे आवडतं. ताई पप्पा सारखी. हा पप्पाला भजी खूप आवडायची. हा. भजी मिरची सगळं आवडायचं. मला तुला भजी मिरची नाही आवडत एवढं. म्हणजे मला गोड पण आवडतं पण लिमिट गोड मध्ये. पण, हे पण थोडंच खातो म्हणजे आवडीने नाही. पण आजीला पण हे असं पाहिजे पप्पा सारखं. पाहिजे असतं का? हा मग अजून विचार आजीचा इंटरव्ह्यू घेऊया आपण. हा, आजीला पप्पा सारखं चमचमीत पाहिजे असतं. आज काव्या फ्रेंड झाली आजीची. हा होय. मैत्रिणी मिळाले 2. जोडीच्या हातीचं पाटल्या तोडीच्या. एक सांगतो पण आमची आजी खूप हौशी आहे. होय. काय गाणं होतं तो आजी मैत्रिणीचा? आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या हातीत पाटल्या तोडीच्या असे. हा ते आता लक्षात आलं. ते तुम्ही फुगड्या घालताना ते है ना. हा आजी आमच्या ना लाडू खातात आहे. कसला लाडू? ते हळदीचा लाडू. असा तुम्ही पण खा. वयस्कर माणसांना पण द्या, छोट्या मुलांना पण द्या. तू काय खाल्लं? बघा काव्या अशी खाते. काव्या हे काय? काव्या दाखवत होती मला काहीतरी. बदाम. वा वा. न्यूयॉर्क. काव्या तुला आम्ही मुंबईला जाणार ना. तुला मुंबईवरून काय पाहिजे? हा मुंबईवरून आम्ही येणार ना परत इकडे, तेव्हा तुला काय घेऊन येऊ? काय काय पाहिजे तुला? म्हणजे खाऊ मध्ये काय पाहिजे तुला? कुरकुरे. चाकावाले कुरकुरे. अच्छा. आणि काटेरी कुरकुरे. खेळणीमध्ये काय पाहिजे? भांडी पाहिजे. म्हणजे असं फ्रीज, गॅस, छोटे छोटे असतात ते. चमच, आपले पोळीचं पलतवायचं. आजी आणि आजी तुम्हाला? मला खरं मुंबईत काय रत्नागिरीचं पण आवडतं. मी पहिली काय खायची मुंबईकडे. माझी मुलगी सुमती आली तरी ती वयस्कर गाठी असते ना जाडी,
एवढी मोठी गाठ्या. हा मोठ्या हा हा बरोबर ते फुसफुशीत असतात ते असे जाडे जाडे बरोबर हाय हाय माहिती. आणि ती बारीक पण असते जाडी पण असते दोन हे मला जाड्या आवडतात का? हा ते कसली पण ते मला पर्सन म्हणून ते आवडतं मला. आणि आणि अजून काय आवडतं? अजून काय आवडतं? आणि एवढं काय ते मिळतं मला असं हवंच का नाही पण कधी माझ्यासाठी ते अशी बर्फीचे असे ते हे असते समजलं. आते मावशीसाठी ती आणते. बाबी काय आणते तुला ती? आता ह्यांचा इंटरव्ह्यू घेऊ. ह्यांना काय पाहिजे? काय ते खाण्यामध्ये काय पाहिजे मुंबईवरून? मला हा तसं बिस्किटच मी खाते, जास्त तेलकट खात नाही. अगं बबी काय? आणि मला दुसरं तुला सांगते स्वीट मध्ये हे आहे ना काजू कतरी. काजू कतरी. काजू कतरी मला आवडते. काजू कतरी हो. आणि बिस्किट तेच आजी म्हणत होते असे काहीतरी. काजू कतरी आळूचीचा. दुसरं काय काजू कतरी का? हो. अरे वा. मला ते म्हणजे सर्वांना विचारलं गेलेलं काय पाहिजे. आजीला ते भावनगरी गाठी असतात ना हा, मोठ्या, भावनगरी ते तिला आवडते. इकडे काजू कतरी. आणि काव्याचं उत्तर मला जरा ना वेगळं वाटलं. ते बोलते ना गोल गोल असते ना ते कुरकुरे ते, आणि मला वाटतं ते भाकरवडी. व्हील्स असं ना व्हील्स ते, आणि ते बोलते आणि बोलते मम्मी काटेरी असतात ना, काटेरी म्हणजे ती कुरकुरे ते आवडतात तिला. आणि ते खेळणीमध्ये तिला फ्रीज बीज असतात ना छोटे छोटे चिंटू चिंटू. भांडी भांडी गोल डिश मध्ये काढायला सुंदर झाल्या लाडू हळदीचे. भजी ना भजी कमी टेस्ट भजी. कर. कुरकुरीत पण असतं ना ते बाहेरचा मसाला आहे. हा? त्याच्यामध्ये पाणी पण वापरलं नाही. पाणी नाही वापरायचं. पाणी वापरायचं नाही भजीच्या याच्यामध्ये. कांदा मिठामध्ये चुरगळला ना हा, की त्याला मग ते पाणी पाणी सुटतं. लागत, पाणी सुटतं त्याला. हा, त्याच्यामध्ये मावेल एवढंच पीठ टाकायचं. आणि 2 चमचे मी तांदळाचं पीठ पण टाकला. हा, तांदळाचं पीठ तो पाहिजे. आजीची मुलाखत घ्यायला गेलेला ना बाहेर. घेतली. हा, तेव्हा पीठ अच्छा टाकलं. तांदळाचं पीठ टाकलं याच्यात. ओवा हा, टाकलंय, ओवा टाकला. ओवा टाकला. ओवा कसं म्हणजे भजी आपल्याला. काय काय टाकलं आपण? बेसन पीठ, तांदळाचं पीठ, ओवा, जिरा. हा, आणि हे पण कसलं धना पावडर पण. धना पावडर, धने पावडर पण टाकली. मिरची पावडर, हळद. आपण हिंग टाकू शकतो याच्यात? हिंग हिंग नाही नाही वापरायचं. नाही ना? नाही. आणि बारीक मिरची टाकली कापून तरी चालते. चालते ना? मी टाकते तिखटपणासाठी. तिखटपणासाठी. चला भजी रेडी आहे. अगं त्यांना पण दे. ये बघ काय खाऊन बघा भजी. ही भजी बनवली आहे. माटाची भाजी, त्याच्यामध्ये माटाची. आळूची पानं, आलूची पानं कांदा. कांदा वा वा घ्या आजी घ्या. आणि आलूची भाजी चला, भजी. मी पण एक घेतो, माठाची. छोटी वाली हा, घेऊया. घे. सर्वांची टेस्ट घ्या आजी तू पण खावा. आणि सांगा कशी लागते. चला जेवायला घेऊया आता. तुम्ही असंच घ्या, घे, घे. नाही जेवायचं, जेवताना खाऊया आपण. हा बस झाली. अशीच बसल्यात ना तुम्ही म्हणून खावा. चल. काय कुकर आण पहिला. काय? भात. भात आता याच्यात काय? डाळ असेल, आमटी, आणि ह्याच्यात बटाटा फ्राय. माझा चिव आहे. बटाटा फ्राय. वा वा वा. बघायला वाटतं कधी पण. बाकी खूप उघडला नाही मी पण हे उघडून हे नाही. पण घे. काय? हे पण घे दोन. चांगला आहे ना मस्त. हा? चटई घालू का? घाल. काय? ना आपण 5 जणांनाच. हा, आज पप्पू वाढतोय. खरं सांगू आम्हाला तर 2 मध्ये खायला नाही लय बोर होतो. हा, है ना? असे जास्त ताटा असले की मजा येते. आज किती आहे 5? 5 आपण 5 जण. चुरचुरीत झाली ना भाजी. मस्त झाले. लय सुंदर झाली, चुरचुरीत झाली एकदम. किती पण खावी. हा आवडतं मला. आम्ही बटाट्याची पण काढतो आपल्याकडे. ते खाली ते बघू आपण. तो आतमध्ये सगळे नसतो खाली बाजू गेली. वा वा. इकडे माझा फेवरेट पदार्थ वाढताना मला लय मजा येते. हा ताटात बघा. कोणतं ताट बघूया? कोणतं पण ताट बघा. सेम ताट आहे. त्याच्यामध्ये भात ठेवायचा आहे. ही डाळ कसली बनवली? मसूरच्या डाळीची आमटी. वा वा वा. काय टाकलं होते ना? आमची काव्य आलूची भाजी नाही खात ना, पण आज खाणार आलूची भाजी. तू सर्व शिकायचं हवं काव्य आहे ना. सर्व खायचं. सर्व खाते ना. काव्य छोटी आहे पण मम्मी सर्व खाते. तब्येत चांगली होता.
हे भाज्या खा काय रोगराया होत ना आपल्याला बेमारी काही होणार नाही. पाल्याची भाजी, शेताची भाजी, आलूची भाजी, तांदळाची भाजी, काय ते तेंडली वगैरे. बाकी वाढ आहे. काय खाऊया? भात मला थोडा जास्त खाते. भात जास्त नाही खात. तू जेवली नाहीस ना? नाही आज भाज्या बिज्या जास्त खा आमच्याकडे. घरी जेवली आहे का? नाही जेवली नाही. बाकी मला भात थोडा ना, मी जास्त खात नाही. चला आमचं ताट रेडी आहे आणि मी कधी कधी डालीला असे वाटी घेत नाही डायरेक्ट होय. घेऊ शकतो ना आता. हा. आमच्या काव्याचं ताट पण आहे. ओय काव्या जेवायला चालू कर. कसली वाट बघते? ते अगं एक देव वाटी. चला आजीने त्यांची वाटी दिलेली आहे मला. हो आम्ही घेते घेतो. चला चला ताट रेडी आहे. हे साईडला ठेवा. आता आते येत जेवायला. ओय काव्या जेव जेव काय जेव कर सुरुवात.